मित्रांनो, सर्वप्रथम ही क्रेझी रिंगटोन ऐका. Incoming call from Amolrao_. आणि या एका ट्रिकमुळे तुमचा फोन पण तुम्हाला सांगेल की कोणाचा कॉल येत आहे म्हणून. आता अशा प्रकारची रिंगटोन कशी ठेवायची किंवा कशी सेट करायची लगेच सांगतो, पण त्या अगोदर आपल्या पेजला फॉलो आणि आपल्या चॅनलला सबस्क्राइब नक्कीच करा. सर्वप्रथम ट्रू कॉलर ॲप ओपन करा आणि 3 डॉटवर क्लिक करून सेटिंग्ज मध्ये जाऊन कॉल्स मध्ये जा. आता खाली स्क्रोल करून तुम्हाला अनाउन्स फोन कॉल्स हा ऑप्शन दिसेल, त्याला ऑन करा. बस काम झालं. आता जेव्हा पण तुम्हाला कॉल येईल तेव्हा ट्रू कॉलर त्यांचं नाव अनाउन्स करेल.